सर साउंड येत नाहीये. सॉरी, आता येतोय? Did you Yes, sir. get? Okay. See, we are discussing the frequency response of common emitter amplifier. So frequency response, how it indicate that? Frequency response indicate that how the particular device work in a different type of frequency. Different type of frequency indicate that there are frequency start up with a 0 hertz. See, start up with the 0 hertz to the 20 kilohertz, that are called as audible frequency. Audible frequency means what? See, the frequency which should be audible by human, that is called as human audible frequency, right? Why that important? See, when we have to use the different application, different circuit, right? So the performance of different circuit when we have to be seen with respect to different frequency indicate that we have applied the signal of the 0 frequency to the audible frequency indicate that up to the 20 kilohertz frequency, right? That signal is applied, and whatever the gain indicate that whatever the output coming across on that particular frequency, we have seen that it is nothing but a frequency response of the particular signal, right? Frequency response indicate that we have varying the frequency from 0 hertz to the 20 kilohertz in case of your audio frequency, and seen the performance of the common emitter amplifier, means how it works, right? This is nothing but a frequency response of the common emitter amplifier. Why we need of the frequency response of the common emitter amplifier? See, one of the reason behind it is that when we have to be use the different devices for our application, right? So that how the performance of particular devices increase or decreases, or whatever the effect of the particular circuit on the frequency, means जर फ्रिक्वेन्सी कमी जास्त केली तर तुमचं आउटपुट जे आहे त्याच्या आउटपुटची गेन आहे कमी जास्त होते का, त्याचा इफेक्ट काय होतं हे पाहावं लागतं आपल्याला. कारण का की ज्यावेळेस आपण सी वी हॅव हे आपण पाहायचं, कारण काय सांगतो, ज्यावेळेस आपण आता सध्याला आपण 4G वी हॅव टेकिंग टुवर्ड्स द 5G नेटवर्क, मोबाईल नेटवर्किंग कम्युनिकेशन साठी. लक्षात घ्या, तुमचं जे आता जे स्काय झूमवरचं लेक्चर चालू आहे, दॅट इज द ऍडव्हान्टेजेस थिंग विथ रिस्पेक्ट टू द 4G. लक्षात घ्या, 4G असल्यामुळे झालेलं आहे. कारण की याच्या आधी 3G ला पण तुम्ही ऑडिओ व्हिडिओ लेक्चर पाहू शकत नव्हता, राईट? द रिझन बिहाइंड इट इज वी हॅव टू बी एनहान्सेस द नेटवर्क ड्यू टू द सीइंग ऑल ऑफ द थिंग विथ रिस्पेक्ट टू फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स. फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स म्हणजे काय? लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण एखादी सिग्नल मोबाईल कम्युनिकेशनच्या रिस्पेक्ट टू सांगतो, फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स म्हणजे काय की तुमची, लक्षात घ्या, जस्ट रिलेटेड पॉईंट आला म्हणून सांगतो, 2G टेक्नॉलॉजी, ज्यावेळेस फक्त आपण कॉलिंग साठीच मोबाईल यूज करतो, त्यावेळेस काय होतं, फ्रिक्वेन्सीचे ऑपरेटिंग मोबाईलचे होते ना ते कमी फ्रिक्वेन्सीवर ऑपरेट होत होते. लक्षात घ्या, सध्याचे त्यानंतर 2G किंवा 3G आलं, त्यावेळेस त्यानंतर 3G आल्यावर काय 900 आणि 1800 मेगाहर्ट्जवर तुमचे मोबाईल वर्क करत होते. लक्षात घ्या, त्यावेळेस सम पॉइंट ऑफ द डेटा त्याच्यात होत होता. लक्षात घ्या, सध्याचे 4G आहेत ना, ग्रेटर दॅन द मेगाहर्ट्ज फ्रिक्वेन्सीवर ते वर्क होतात. त्यामुळे काय होतं की तुमचा डेटा कोलॅबरेट विथ युअर व्हॉइस होतो. लक्षात घ्या, ते झालेलं आहे. म्हणजे हे सगळं फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स. लक्षात घ्या, माईक बंद करा, पुन्हा चालू आहे, माईक बंद करा. सुशांत कदम, माईक टर्न ऑफ करा. सुशांत कदम. ओके, सी वी हॅव डिस्कसिंग विथ रिस्पेक्ट टू द मोबाईल कम्युनिकेशन, राईट? ज्यावेळेस म्हणजे आता सांगा फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स म्हणजे काय, की कोणत्या फ्रिक्वेन्सीला तुमचा रिस्पॉन्स म्हणजे क्वालिटी ऑफ साऊंड कशी चेंज होते, त्यानुसार तुमचे डिझाईन. म्हणजे पहिल्यांदाची टेक्नॉलॉजी 1G 2G 3G 4G, आता सध्याला 5G पण येणार आहे. म्हणजे तुमचे डिफरंट नीड जसे इन्क्रीज होत गेला त्यानुसार तुमच्या सिग्नलच्या कॅपेबिलिटीमध्ये डिफरन्स होत गेले. हे सगळं फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स म्हणजे कोणत्या फ्रिक्वेन्सीवर तुमची डिव्हाइस कशी वर्क होते त्याच्यानुसार हे पाहिलेलं आहे. ओके, this is the introduction of frequency response of common emitter amplifier. Now see one sentence I am telling you what do I mean by frequency response of common emitter amplifier. See, it is nothing but how the common emitter amplifier device should work in the different type of the frequency, start up with the 0 to the 20 kilohertz. That is nothing but a frequency response of C amplifier, right? This the particular gain of your device should be changes with respect to your 0 to the 20 hertz. We have seen that particular concept, and we have to be plot on this. This is nothing but a frequency response of the common emitter amplifier. Okay, see, we just introduced
related to the three term that is a related part of your subject, right? That is frequency response of common emitter amplifier. See, what do you mean by frequency response? The important term with respect to frequency response is that, see, what do you mean by frequency response? See, हे काय असतं सांगतो, ज्यावेळेस आपण एखादी सर्किट आहे, एखादं सर्किट समजा तुम्ही कन्सिडर करा की रेक्टिफायर, राईट? रेक्टिफायर आहे. रेक्टिफायर काय करतं? एसीचं डीसी कन्वर्जन करतं, राईट? त्यासाठी जे आपण इनपुट पॉवर सप्लाय अप्लाय करतो त्याची फ्रिक्वेन्सी किती असते सांगा बरं? टेल मी, व्हॉट एव्हर द फ्रिक्वेन्सी ऑफ इनपुट पॉवर सप्लाय. रिप्लाय द्या लवकर. इनपुट पॉवर जे अप्लाय करता रेक्टिफायर साठी त्याची फ्रिक्वेन्सी किती असते? 50 हर्ट्ज. Right, because Indian have the 50 hertz frequency. In case of America, there is a 16 hertz frequency, right? So 50 hertz signal is applied to the rectifier, right? So that signal is applied to the rectifier. So when this signal is applied, what it indicates that frequency response of particular signal about the 50 hertz. म्हणजे त्यावेळेस आपण त्याला जे सिग्नल अप्लाय केले ना ते 50 हर्ट्जचे अप्लाय केले म्हणजे त्याचा फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स हा अप टू द 50 हर्ट्ज फ्रिक्वेन्सी पर्यंत असेल. लक्षात घ्या. म्हणजे फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स काय इंडिकेट करता की रेंज ऑफ फ्रिक्वेन्सी ओव्हर विच डिव्हाइस शुड बी वर्कड, राईट? रेंज ऑफ फ्रिक्वेन्सी ओव्हर विच युअर डिव्हाइस शुड बी वर्कड. तर आपल्या रेक्टिफायर साठी ते रेंज ऑफ फ्रिक्वेन्सी किती असेल? 50 हर्ट्ज असणार आहे. कारण अप टू 50 हर्ट्ज नाही, 50 हर्ट्ज, राईट? ओनली 50 हर्ट्ज. Why it is? Because Indian frequency of power is a 50 hertz, right? So what do you mean by frequency response? Indicate that it is the range of frequency over which performance of the device which we have to be seen, right? So when we have to be seen the frequency response of the devices, in that case we have to be seen the frequency response of common emitter amplifier. Now see why we have to be seen the frequency response of common emitter amplifier. लक्षात घ्या, amplifier indicate काय असतं सांगा बरं, आणि ते कुठे यूज केलं जातं? प्लीज टेल मी. अम्प्लिफायर म्हणजे काय आणि ते कुठे यूज केलं जातं? टेल मी फास्ट. रेडिओ. आणखीन तुमच्या डे टू डे ऍप्लिकेशन मध्ये तुम्ही यूज करताय रेडिओ मध्ये. आणखीन मोबाईल असेल, आणखीन मोबाईल मध्ये पण आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही बोलताना त्याचा किती स्मॉल आवाजात बोलला ना तरी ट्रान्समिशन पहा. समजा तुम्ही आता कन्सिडर करा मुंबईमध्ये आहात आणि तुमचं लेक्चर चालू आहे इथं पंढरपूरमध्ये, राईट? ते तेवढं सिग्नल ट्रान्समिशन वगैरे होतं, म्हणजे सिग्नलची स्ट्रेंथ वाढत होती. लक्षात वाढत होऊन वगैरे ते ट्रान्समिट होऊन माझ्यापर्यंत येते. लक्षात घ्या, म्हणजे एवढ्या ह्याच्या पर्यंत मध्ये म्हणजे तुमची सिग्नलची स्ट्रेंथ वाढलेली असते. ओके. आणखीन कुठे यूज केलं जातं? मोबाईल चार्जर. आणखीन मला जे पाहिजे ते मेहनत आहे ते पण. आणखी हा, कोणते सांगितले तुम्ही ऍप्लिकेशन? परत एकदा सांगा. हा, रिपीट करा प्लीज, रिपीट. हा, मोबाईल चार्जर, अजून मोबाईल, अजून हा, प्लीज रिप्लाय फास्ट. रेडिओ साऊंड सिस्टीम. राईट? त्याच्यामध्ये डिफरंट फ्रिक्वेन्सी यूज केल्या जातात. ओके. तर फ्रिक्वेन्सीचा यूज या डिफरंट थिंग मध्ये होतो. त्यानंतर एक इम्पॉर्टंट कन्सिडरेशन, एक इम्पॉर्टंट थिंग कॉमन emitter अम्प्लिफायरचा यूज व्हायचा. तर सांगतो, तुम्ही एखादा फंक्शन आहे, लक्षात घ्या, फंक्शन असेल तर फंक्शन मध्ये याचा यूज होतो बा. आता सांगा आणखी ऑडिओ कॉमन emitter अम्प्लिफायरचा. मी हिंट देतोय तुम्हाला, मी नाव घेईन त्याचं, सांगा ना, बराच वेळ झाला. आता आवाज येतोय का सगळ्यांना? येस सर. ओके, सांगा मला. नॉर्मली तुम्ही जे एखादं फंक्शन असेल ना मोठं, म्हणजे समजा मॅरेज असेल समजा, किंवा एखादा 1000-2000चा मॉब असेल, त्यांना अनाउन्स करायचं असेल तर त्या ठिकाणी माईक सर. माईक विथ रेडिओ स्पीकर्स, त्यालाच अम्प्लिफायर असं म्हटलं. एम्प्लिफायर.
कारण त्या अँप्लिफायरला तुमचा स्पीकर कनेक्ट केलेला असतो. लक्षात घ्या, मला जे सांगायचं ते नॉर्मली हे जे पाहतोय ना आपण, व्हॉट डू यू मीन बाय फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स, अँड वी हॅव सीन द फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स ऑफ कॉमन इमिटर अँप्लिफायर, व्हॉट इट इंडिकेट दॅट. लक्षात घ्या, तुमचा जो अँप्लिफायर आहे ना, अँप्लिफायर साठी कॉमन इमिटर कॉन्फिगरेशन यूज केले जाते. कॉमन इमिटर मध्ये काय असतं सांगतो, तुम्ही जे इनपुट स्मॉलेस्ट अमाऊंट ऑफ इनपुट, म्हणजे माईक असतं ना, समजा तुम्ही आवाज बोलताय स्मॉल आवाजामध्ये, समजा स्मॉल आवाजामध्ये बोलताय आता, आणि ते लार्ज आवाजामध्ये, म्हणजे जर एरिया जास्त असेल, जर तुमच्या जास्त क्वालिटीचा तुमचा जर अँप्लिफायर असेल तर तुमचा एरिया जास्त कव्हर करतो. लक्षात घ्या, तर त्यावेळेस आपण कॉमन इमिटर अँप्लिफायर यूज करत असतो. कॉमन इमिटर अँप्लिफायर म्हणजे ज्याचा इमिटर टर्मिनल कॉमन बिटवीन इनपुट अँड आउटपुट असतो, ज्याला स्मॉलेस्ट अमाऊंट माईकची इनपुट आपण अँप्लिफायरला अप्लाय करतो, आणि त्या अँप्लिफायर काय करतो, ती सिग्नल अँप्लिफाय करतो आणि ॲज इट इज सिग्नल तुमच्या स्पीकरला देतो. लक्षात घ्या, तिथून तुम्हाला ऐका येते. ओके, हे तुमचं कॉमन इमिटर अँप्लिफायर साठी होत असतं. तर हे पाहत असताना why we have to be seen the common emitter amplifier frequency response. See, in day-to-day application, everything, see, in day-to-day application, everywhere we have to use the common emitter amplifier for the purpose of audio amplification. Why not other amplifier? The reason behind it is that, see, when we have to be, there are three, see, there are three type of the amplifier, right? See, means when we have to be use the transistor, there are एक लक्षात घ्या, आधी सांगतो, आपण लक्षात घ्या, टू पोर्ट नेटवर्क पुढे पाहणार आहोत आपण. तर कसं टू पोर्ट नेटवर्क म्हणजे काय असतो सांगतो, त्याला दोन इनपुट असतात, दोन आउटपुट असतात, बरोबर. तर ट्रान्झिस्टर तुमचं टू पोर्ट नेटवर्क यूज करायचं असेल तर पॉसिबल आहे का सांगा. लक्षात घ्या, मी परत एकदा सांगतो, टू पोर्ट नेटवर्क म्हणजे काय असतं, त्याला दोन इनपुट असतात, दोन आउटपुट असतात. तर ट्रान्झिस्टर आपल्याला टू पोर्ट नेटवर्क म्हणून यूज करायचं असेल तर पॉसिबल आहे का सांगा. टू पोर्ट नेटवर्क म्हणजे काय असतं, आधी सांगितलं मी तुम्हाला की याला दोन इनपुट असतात, दोन आउटपुट असतात. तर ट्रान्झिस्टर टू पोर्ट नेटवर्क म्हणून यूज करणं पॉसिबल आहे का सांगा. पूजा कोकटे, पूजा कोकटे. सर रिपीट करा एकदा क्वेश्चन. मी काय म्हणतोय, टू पोर्ट नेटवर्क ट्रान्झिस्टरच्या रिस्पेक्टिव्ह हे समजण्यासाठी सगळं तुम्हाला टू पोर्ट नेटवर्कचा कन्सेप्ट एकदा मला म्हणजे तो पाहूच आपण आहे पुढच्या चॅप्टर मध्ये. टू पोर्ट नेटवर्क म्हणजे काय असतं सांगतो, ज्याला दोन इनपुट असतात, दोन आउटपुट असतात, बरोबर. तर मला म्हणायचंय की ट्रान्झिस्टर मला टू पोर्ट नेटवर्क म्हणून यूज करता येईल का, दोन इनपुट दोन आउटपुट म्हणून सांगा. दोन टर्मिनल इनपुट म्हणून, दोन टर्मिनल आउटपुट म्हणून ट्रान्झिस्टर तुमची डिव्हाइस यूज करता येईल का. नो सर. Why? It have only three terminal, बरोबर. Is it right? Yes, sir. Right. That's why, see, टू पोर्ट नेटवर्क म्हणून जर आपल्याला एखादी डिव्हाइस यूज करायची असेल, त्याला दोन इनपुट पाहिजे, दोन आउटपुट पाहिजे, टोटल चार टर्मिनल पाहिजेत. पण जर मी ट्रान्झिस्टर यूज केलं ना, तर त्याला तीनच टर्मिनल आहेत, म्हणजे चार नाही आहेत. किंवा आपल्याला काय पाहिजे, दोन पाहिजेत, कोणचे, एक इनपुट एक आउटपुट, तरी सुद्धा चालेल आपल्याला. पण तीन असले तर चालणार नाहीत, कारण का, तीनचे कसे करणार, इनपुट कसे आउटपुट टाकणार. त्यामुळे लक्षात घ्या, ट्रान्झिस्टर इज नॉट युज्ड फॉर द पर्पज ऑफ टू पोर्ट नेटवर्क इन अ ब्रॅकेट. तो प्रश्नचिन्ह सांगतोय, लक्षात घ्या. का प्रश्नचिन्ह सांगायला, सी, जरी तीन टर्मिनल असले ना तरी पण हे आपल्याला टू पोर्ट नेटवर्क म्हणून यूज करायचंय. का करायचंय, कारण when we have to be design the application of your transistor, it have to be used as a two port network. See, it have to be used as the two port network. So what we have to do, लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सांगितलं ट्रान्झिस्टर टू पोर्ट नेटवर्क म्हणून यूज करता येत नाही, प्रश्नचिन्ह दिले मी तिथं, तरी पण मला ते यूज करायचं. कारण का, जर माझे ऍप्लिकेशन जर डिझाईन करायचे असतील ना, तर ते मला पहिल्यांदा टू पोर्ट नेटवर्क मध्ये, म्हणजे दोन इनपुट आहेत, दोन आउटपुट आहे, या फॉर्म मध्ये ते करावंच लागेल. तर त्यासाठी काय करावं लागेल, आय एम टेलिंग यू. सी, when we have to be use any terminal, see, any of the terminal of the we know that transistor of three terminal. Tell me the name of the transistor terminal. Three terminal. Which are that three terminal? ला काहीतरी नाव आहेत तीन टर्मिनलला ट्रान्झिस्टरच्या, काय सांगा. Emitter base collector. Right. Emitter base collector. See, for that purposes we have requirement of two port network. We have required the four terminal, right? तर काय करायचं सांगतो, कुठलाही एक टर्मिनल आपण कॉमन करू. कॉमन करायचं म्हणजे काय, तो इनपुटला बी यूज करायचा, आउटपुटला पण यूज करायचा. तर टू पोर्ट नेटवर्क म्हणून यूज करता येईल का सांगा. म्हणजे समजा ऐका, तीन टर्मिनल आहेत, बरोबर. त्यातला एक जो आहे ना,
तो इनपुटला पण यूज केला, आउटपुटला पण यूज केला, म्हणजे 4 टर्मिनल झाले. बरोबर आहे का? लक्षात येत आहे का तुम्हाला? Yes, sir. ओके, राईट. सेम वे वी हॅव टू बी यूज ऍज अ 2 पोर्ट नेटवर्क. म्हणजेच काय करायचं, एक टर्मिनल कॉमन करायचा. म्हणजेच पहा, इमिटर टर्मिनल कॉमन केला तर त्याला कॉमन इमिटर म्हणायचं, बरोबर. बेस कॉमन केला तर त्याला कॉमन बेस म्हणायचं, आणि कलेक्टर कॉमन केला तर कॉमन कलेक्टर म्हणायचं. लक्षात येत आहे? लक्षात येत आहे का? कॉमन. Yes, sir. Okay. See, common emitter, common base, and common collector. These are the 3 configuration which should be designed by with respect to your transistor for the purpose of 2-port network, right? For the purpose of 2-port network. See, I'm telling you, we have discussing the frequency response of the common emitter amplifier, not other common base, common collector. The reason behind it is that when we have to be discussing the application of common emitter amplifier, it should be amplify the audio signal. Audio signal indicate that, see, the signal of the 0 frequency to the 20 kilohertz frequency is called as audio frequency signal, right? So to amplify the audio frequency signal, if we have to use the common emitter, common base, and common collector configuration of the transistor. See, when we have to be used, it is simultaneously, means separately, right? See, when we have to be use the common emitter amplifier, it gives the highest output, right? It gives the highest output. After all, we have to be taken the common base type of the configuration. It gives the low response. Means, see, समजा मी तुम्हाला एक्झाम्पलला सांगतो, कॉमन इमिटर अँप्लिफायरला मी 5 कन्सिडर करा, एक साधी व्हॅल्यू 5 एवढं इनपुट अप्लाय केलं तर मला आउटपुट समजा 25 मिळालं, म्हणजे 5 फूट सिग्नलची स्ट्रेंथ वाढली, बरोबर. हे कॉमन इमिटर साठी झालं. मी त्यानंतर कॉमन बेस कॉन्फिगरेशन यूज केलं, मी 5 एवढं इनपुट अप्लाय केलं, मला 10च मिळालं. लक्षात घ्या. आणि कॉमन कलेक्टर कॉन्फिगरेशन यूज केलं, 5 अप्लाय केलं, मला 125 मिळालं. लक्षात घ्या. 5. तर लक्षात घ्या, यातलं सगळ्यात इफेक्टिव्ह कोणतं राहील, कॉमन इमिटर का कॉमन बेस का कॉमन कलेक्टर? सांगा. मी कॉमन इमिटरला 5 अप्लाय केलं तर इनपुट आउटपुट 25 मिळालं, कॉमन बेस साठी 5 अप्लाय केलं तर 10 मिळालं, आणि कॉमन कलेक्टरला 5 अप्लाय केलं तर 125 मिळालं. सांगा कोणतं इफेक्टिव्ह राहील? प्लीज फास्ट टेल मी. विथ रिस्पेक्ट टू मॅथमॅटिकल थिंग, 5 अप्लाय केलं आणि 25 मिळालं, 5 अप्लाय केलं 10 मिळालं, 5 अप्लाय केलं 125 मिळालं. सांगा लवकर. कोकाटे सांगा लवकर. प्लीज टेल मी. सर्व मॅथमॅटिकल थिंग आहे, त्याच्यात काय नाहीये. सांगा, तुम्ही सांगा, त्याच्यावर सांगतो की कोणतं पेपर, तरी पण कोणतं पेपर करायचं. प्राची भोसले, हा सांगा लवकर. माझा आवाज ऐकू येतोय का? प्लीज टेल मी. डिड यू हिअर माय साऊंड? मग सांगा ना मला काहीतरी. 3 आहेत. कॉमन इमिटरला 5चं 25, म्हणजे 5 एवढे इनपुट अप्लाय केलं तर 25 मिळेल. कॉमन बेसला 5 अप्लाय केलं तर 10 मिळेल बघा. आणि कॉमन कलेक्टरला 5 अप्लाय केलं तर 125 पट, म्हणजे पट सांगतोय सिग्नल मिळेल. तर कोणतं प्रेफर कराल तुम्ही आणि का? राईट, राईट, कॉमन कलेक्टर प्रेफर करा. तरी पण मी कॉमन इमिटर अप्लाय करेल. का सांगतो त्याचं लक्षात घ्या. जर लक्षात घ्या, त्याच्या रिस्पेक्ट टू वन ऑफ द इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, काय सांगतो. इन केस ऑफ युअर कॉमन इमिटर कॉन्फिगरेशन, if the amplification whatever the input applied is 5, in that case we got the 25 output. It is nothing but amplification of the signal, input signal is up to some level, right, up to some level, which is greater than that of your common base configuration and less than that of your common collector configuration. But see, we have requirement of the gain as well as the quality of sound. हे लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण अँप्लिफायर यूज करतोय त्यावेळेस गेन तर पाहिजेच आपल्याला, क्वालिटी ऑफ साऊंड पाहिजे असेल तर त्या केसमध्ये आपण कॉमन इमिटर अँप्लिफायर यूज करतो, कारण त्याला गेन मिळती, जे पाहिजे आपल्याला गेन मिळती. कमी मिळत असेल, लक्षात घ्या, कमी येत असेल पण गेन मिळती, पण क्वालिटी ऑफ साऊंड चेंज होत नाही. लक्षात घ्या. दॅट्स व्हाय वी हॅव टू बी प्रेफर द कॉमन इमिटर इन केस ऑफ कॉमन कलेक्टर कॉन्फिगरेशन. सी, इफ वी हॅव अप्लाय द सिग्नल ऑफ 5, वी गॉट द 125, that is the signal, right, that is large signal. We must prefer the common collector, but see, we doesn't requirement of largest amount of gain in a normal application of audio amplifier. See, here doesn't change also the signal. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की कॉमन इमिटरला 5 अप्लाय केला 25, सिग्नल तिथं चेंज होत नाही. सेम वे कॉमन कलेक्टरला सुद्धा सिग्नल चेंज होत नाही, पण आपली रिक्वायरमेंट नाहीये.
See, we doesn't have requirement of the largest amount of gain. See, when we have to be requirement of the largest amount of gain, in that case, we have to be prefer the common collector configuration, right? So for the discussion purposes, that is for the audio amplifier purposes, we have to be discussing the thing with respect to common emitter amplifier now only. लक्षात येतंय का? म्हणजे आपली रिक्वायरमेंट काय की गेन असावी पण जास्त पण नको, आणि लार्जेस्ट अमाउंट जर गेन पाहिजे असेल तर आपण कॉमन कलेक्टर कॉन्फिगरेशन यूज करू. बट इन दिस केस वी हॅव रिक्वायरमेंट ऑफ द गेन that is medium, so that's why we have to be provide the common emitter amplifier. That's why we have to be seen the frequency response of the common emitter amplifier here. Okay, लक्षात आलं का? का आपण frequency response of common emitter amplifier चा पाहतोय? Please reply द्या. Yes, sir. Okay, now we have seen the frequency response of the particular audio amplifier. See, one of the important devices used for the audio amplification is the BJT. BJT indicate that bipolar junction transistor. So what do you mean by bipolar junction transistor? Bipolar junction transistor, whatever they are trying, that I have introduced just 2 minutes. See, in case of BJT, there are two types of bipolar junction transistor. It is also called as transistor, right? So NPN and PNP, that are the two type of the transistor. See, important question related to this type of transistor is that there are NPN and PNP, that are the two transistors. See, for the current conduction purposes, we have requirement of the electron. See, for the current conduction purposes, we have to be requirement of the electron, not more holes, right? So that in case of your 98% application all of the world, see, 98% application of all of the world, there should be prefer of the NPN type of transistor than that of your PNP type of transistor. See, for all online MCQ exam, this question should be asked, right? That's why I'm telling you. See, NPN type of transistor is preferred in a 98% of application. The reason behind it is that NPN type of transistor, there is a 2N and 1P, right? PNP type of transistor, there is a 2P and 1P. See, for the current conduction purposes, we have to be need of the electron, not the holes. That's why NPN type of transistor preferred more in the all of the application in the world, right? That is 98%. म्हणजे जर 100 ऍप्लिकेशन जर तुमच्या ट्रान्झिस्टरच्या जगामध्ये असतील ना, त्यातले 98 ऍप्लिकेशन तुमच्या एनपीएन टाइप ऑफ ट्रान्झिस्टरचे असतात. लक्षात घ्या. See BJT, there are two type of the BJT. One is NPN, other is PNP type of transistor. In case of NPN type of transistor, there should be majority. See, one of the important concept with respect to BJT is that there are two types. See, ज्यावेळेस आपण करंट कंडक्शन पाहतो ना, करंट कंडक्शन दोन्हीमुळे होतं, मेजॉरिटी आणि मायनॉरिटी. म्हणजे मेजॉरिटी म्हणजे मायनॉरिटी म्हणजे काय सांगतो, लक्षात घ्या. मेजॉरिटी म्हणजे काय, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त काय आहेत लक्षात घ्या. समजा NPN 2N and 1P. सो इन दॅट केस मेजॉरिटी चार्ज कॅरियर इज, टेल मी, in case of NPN type of transistor, there should be majority charge carrier, either electron or hole. Tell me. Electron. Right, because 2N and 1P, so it indicates that there should be majority of the electron in case of your NPN type of transistor, and there should be minority of the P indicate that holes, right? So in case of BJT, there should be current conduction takes place due to the both, that is majority charge carrier as well as minority charge carrier. So in case of BJT, there should be current conduction takes place due to the majority as well as minority charge carrier. That is the basic difference between BJT and the JPET, which we have seen in a further lecture, but I'm telling you just related question आला म्हणून सांगतो. BJT म्हणजे बायपोलर जंक्शन ट्रान्झिस्टर, JPET इंडिकेट दॅट जंक्शन फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर. लक्षात घ्या, BJT ही करंट कंट्रोल डिव्हाइस आहे, JPET व्होल्टेज कंट्रोल डिव्हाइस आहे. आणि लक्षात घ्या, BJT मध्ये जस्ट पॉइंट आला म्हणून सांगतो, BJT मध्ये करंट कंडक्शन हे इलेक्ट्रॉन आणि होल्स मुळे होतं, पण JPET मध्ये आयदर इलेक्ट्रॉन किंवा आयदर होल्स मुळे, जे मेजॉरिटी आहेत ना त्याच्यामुळे करंट कंडक्शन होतं. लक्षात घ्या, हा सुद्धा क्वेश्चन MCQ साठी विचारला जातो. लक्षात घ्या, कन्सेप्ट तुमच्या कानावर आला ना तर पुढे तो ज्यावेळेस क्वेश्चन सॉल्व्ह करतात त्यावेळेस ऑटोमॅटिक लक्षात येईल. ओके, सो दीज आर द थिंग विथ रिस्पेक्ट टू द BJT. सी, ज्यावेळेस BJT म्हणजे काय विचारलं जातं, BJT इंडिकेट दॅट बायपोलर जंक्शन ट्रान्झिस्टर, इट इज अ 3 terminal semiconductor switching devices. It have 3 terminal, one is emitter, other is base and collector. And another thing, there are two types, NPN and PNP. In
case of your all of the application in the world, there should be 98% application of the NPN type of transistor. This is happened due to the fact that if the electron is more, in that case current conduction is more. That's why NPN type of transistor used more, right? This is the thing with respect to the what do you mean by BJT. Now see what is the effect of frequency on BJT. See, when we have to use the BJT indicates that bipolar junction transistor. See, there are so many of the application of BJT. See, there should be there should be development of the all of the electronic world. See, I am telling you electronic, not electrical. का सांगतो लक्षात घ्या, इलेक्ट्रिकलची सब ब्रँच आहे इलेक्ट्रॉनिक्स. लक्षात घ्या, म्हणजे इट इज ॲज लाईक ॲज फादर अँड चाइल्ड. म्हणजे इलेक्ट्रिकल इज द फादर ऑफ इलेक्ट्रॉनिक ब्रँच. सब ब्रँच झालेले. ज्यावेळेस इंजिनिअरिंग डिझाईन झालं ना, त्या नॉर्मली 3 ब्रँचेस होत्या. सांगतो कोणत्या 3 ब्रँचेस होत्या. एक इलेक्ट्रिकल, त्याच्यानंतर मेकॅनिकल आणि सिव्हिल, या 3च ब्रँचेस होत्या. त्यापासून अदर ब्रँच डेव्हलप झालेत जसं डेव्हलपमेंट होत गेली. लक्षात घ्या, राईट. सो सी, we are discussing the what is the effect of frequency on BJT. See, when we have to be use the BJT for different applications. See, if we have to be consider the application as audio amplifier, right? So during the audio amplifier indicate that audio frequency indicate that the frequency. See, audio amplifier indicate that the device we should be working on the audible frequency. So human audible frequency is nothing but a 0 hertz to the 20 kilohertz. Means human, your human can audible the frequency of the 0 hertz to the 20 kilohertz only. Beyond that we doesn't hear the frequency. तर त्याचं लक्षात घ्या. आता तुम्ही पाहताय मोबाईलवर बोलता, राईट. तर जी फ्रिक्वेन्सीचा आता बघा असं म्हणता का आलेली फ्रिक्वेन्सी मी आता त्याच्यावर ऐकणार आहे किंवा त्याच्यावर बोलतोय, राईट. कधीही ऐकू येत नाही. See, beyond the 20 kilohertz frequency we doesn't hear, right? That is the reason. So audible frequency is nothing but a 0 to 20 kilohertz. So we have seen the whatever the effect of the frequency means. See, there are three type of frequency of the within the audio frequency. One is low frequency. See, 0 hertz to the 50 hertz, up to the 0 hertz to the 50 hertz frequency, that are called as low frequency. The frequency above the, see, the frequency above the 50 hertz to the 18 kilohertz, 50 hertz to the 18 kilohertz. See here, this is the frequency response of the common emitter amplifier. See, low frequency indicate that the frequency from 0 hertz to the 50 hertz, right? The frequency of the 0 hertz to the 50 hertz, that frequency is called as audio frequency. And the frequency between 50 hertz, see, 50 hertz to the 18 kilohertz, see, 50 hertz to the 18 kilohertz, that frequency are called as mid frequency. That is medium type of the frequency. And the frequency which should be greater than 18 kilohertz, that are called as high frequency. See, when we have to be discussing the frequency indicate that frequency related to the audible frequency, because we have discussing the frequency response of common emitter amplifier. Because then that लक्षात घ्या, मी आपण फक्त कॉमन emitter amplifier साठी डिस्कस करतोय, त्यामुळे आपण 0 hertz to the 20 kilohertz फ्रिक्वेन्सी डिस्कस करतोय. त्यापेक्षा जास्त लार्ज फ्रिक्वेन्सी असतात. लक्षात घ्या, तर मोबाईल कम्युनिकेशन असेल, त्याच्यानंतर अदर टाइप ऑफ कम्युनिकेशन असेल ज्याच्यामध्ये लार्ज अमाउंट ऑफ फ्रिक्वेन्सी येते. लक्षात घ्या, जे 20 किलोहर्ट्जची फ्रिक्वेन्सी आपण पाहू आणि म्हणजे पाहू शकत नाही ऍक्च्युअल फ्रिक्वेन्सी, पण जाणीव होते. लक्षात घ्या, त्याच्या पुढच्या होत नाही आपल्याला. ओके. सी, सो फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स ऑफ कॉमन emitter amplifier हे पाहायच्या आधी आपण विथ रिस्पेक्ट टू धिस what is the effect of frequency on BJT pathway. So see, this is the effect of the frequency response we have seen. See, this is the signal which have frequency from your 0 hertz to the 20 kilohertz, right? This is the low frequency. The low frequency is up to the 0 hertz to the 50 hertz. Within the 50 hertz to the 18 kilohertz, that are called as mid frequency. 18 hertz to the 20 kilohertz, that is called as high frequency. We have plotting the graph of the frequency versus gain. Gain indicate that output coming with respect to particular frequency. See, during the low frequency, see, this is the low frequency. During the low frequency, whatever the response, see, whatever the response of particular, it is as, see, this is the low frequency, right? Frequency, here is the frequency, here is the gain, right? During the low frequency, see, during the low frequency, whatever the output coming, see, during the low frequency, whatever the output coming,
During low frequency it is reduced, but as we have to be increases the frequency, see here is the frequency, here is the gain. As we have to be increases the frequency, the response is better, right? Response is better, right? So why it happened? See, when we have to be use the response of the frequency response of common amplifier, other component means internal capacitance of the particular transistor. So whatever the component connected, that is capacitor connected across it, that should be affect the performance of the system, right? So during low frequency, it should be reduced. During the high frequency, mid frequency, it is not. This effect of capacitor is not. So capacitor is used in that case. So effect of it, signal quality should be reduced, right? This will be happen. So up to the low frequency, response is less. When we have to be apply the signal with the mid frequency, during the medium type of frequency, response is constant, right? Response is constant. When it is we have to be increases the frequency above the mid frequency, it is nothing but high frequency, again response should be reduced. This will be happen with respect to frequency response of the particular common amplifier, right? So for that purposes, we have seen that what were the effect of frequency of BJT. This is the generalized introduction with respect to the frequency response and the frequency response with respect to BJT. Concept लक्षात आलाय का? frequency response म्हणजे काय असतं? Please tell you. See, I am again tell you, frequency response indicate that it is the range of frequency over which particular circuit will be worked. How it is worked means it is the range of frequency. म्हणजे frequency जर आपण चेंज करत गेलो ना, त्याच्यावर तुमच्या डिव्हाइसची गेन म्हणजे आउटपुट कसं कमी किंवा जास्त होतंय. म्हणजे लो फ्रिक्वेन्सीला ते कमी असेल, मिडला ते कॉन्स्टंट राहतंय आणि हायला ते कसं कमी होतंय ह्याच्या रिस्पेक्ट टू आपण कन्सेप्ट एक्सप्लेन केला. आणि बीजेटी म्हणजे काय असतं, त्यानंतर फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स म्हणजे काय असतं आणि फ्रिक्वेन्सीचा बीजेटीच्या रिस्पॉन्सवर काय फरक पडतो याचं इंट्रोडक्टरी आपण डिस्कशन केलं. लक्षात आलंय का? प्लीज रिप्लाय द्या. ओके, लक्षात आलंय ना? Yes, sir. Okay. Now we have discussing one of the important factor, that is common emitter amplifier with biasing and decoupling detail. So we have seen the theoretical operation of this common emitter amplifier. Why it is called as common emitter? See, we know that we have to be discussed. See, there are three terminal of your transistor. This is a, tell me, this is a which type of terminal? This is, and this. Tell me. Collector. Collector, right? Collector. This is the base, and this is your emitter. And see, this emitter terminal. See, in case of your output, right? तुमचा इमिटर टर्मिनल आहे ना, इनपुट मध्ये पण आहे ना, आउटपुट मध्ये पण आहे. लक्षात घ्या. त्यामुळे त्याला कॉमन इमिटर असं म्हणायचं. लक्षात येतंय कॉमन इमिटर का म्हणायचं? कारण तुमचा इमिटर टर्मिनल इनपुट मध्ये पण आहे आणि आउटपुट मध्ये पण आहे. मग त्याला कॉमन इमिटर कॉन्फिगरेशन असं म्हणायचं. एक लक्षात घ्या, आता याला जे इनपुट अप्लाय करताना ते जे आउटपुट मिळतं ना, म्हणजे समजा लक्षात घ्या, कन्सिडर करा तुम्ही बोलत आहात तुमच्या अँप्लिफायरवर. म्हणजे कशासाठी की तुमचा आवाज, समजा तुम्ही क्लासमध्ये आहात, बोलत आहात आणि तुमच्या समोर एक 1000-1200 मुलं आहेत. त्यांना आवाज जाण्यासाठी तुम्ही अँप्लिफायर यूज करताय, बरोबर? जर तो कॉमन इमिटर अँप्लिफायर यूज करत असाल, समजा तुम्ही जिथं अप्लाय केलं इनपुटला, समजा यस अप्लाय केलं, तर त्याच्या उलट इथं ऐकाय मिळेल. तर ते चालेल का सांगा? आणि जर चालत नसेल तर काय करावं लागेल? म्हणजे तुम्ही जे बोलताय त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटच तिथं हिअर होईल. म्हणजे एक्झाम्पल म्हणून सांगितलं तुम्हाला. ऍक्च्युली यस मिळेल ना, यस म्हणल्यावर व्हॉइस वेगळा असेल आणि नोचा वेगळा असेल, पण त्याचा अर्थ सांगायचा काय मला, की इनपुट जे अप्लाय करतात त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट आउटपुटला मिळेल. तर ते ऍक्सेप्टेबल आहे का? नसेल तर काय करावं लागेल? टेल मी. आणि असेल तर काय करावं लागेल सांगा. टू वे. पहिली गोष्ट सांगा, असं चालेल का? तुम्ही यस अप्लाय करताय, आउटपुटला नो मिळते, चालेल का? नॉर्मलाइज थिंग आहे, सांगा येस ऑर नो. रिप्लाय द्या. पूजा कोकटे. म्हणजे तुम्ही यस एवढं तुम्ही माईकवर बोलताय, पलीकडे नो ऐकू येते, चालेल का? रिप्लाय द्या. येस ऑर नो, हो किंवा नाही काय असेल ते सांगा ना.
No, sir. ओके राईट. म्हणजे तुम्ही जर यस अप्लाय केला आणि पलीकडे नो ऐकवलं कधीच चालणार नाही, कारण ऑडिओ एम्प्लिफायर सी वन ऑफ द इम्पॉर्टंट कंडिशन विथ रिस्पेक्ट टू ऑडिओ एम्प्लिफायर इज दॅट व्हॉट एव्हर द इनपुट सिग्नल अप्लाइड दॅट एक्झॅक्टली कमिंग ऍट आउटपुट दॅट इज द बेसिक थिंग विथ इन्क्रीज इन गेन. याचा अर्थ काय माहिती आहे का, मी जर स्मॉल मध्ये यस म्हणलो तर आवाज वाढवून यस ऐकू यायला पाहिजे. लक्षात घ्या, स्मॉल यस म्हणलो तर आवाज वाढवून यस ऐकू यायला पाहिजे, पण यस म्हटलं आणि नो म्हणलं दॅट इज नॉट ऍक्सेप्टेबल ऍट ऑल. वाय इट इज because audio amplifier is the device which should be amplified the whatever the input applied only, not other signal. See, not other signal, right? That's why it is not acceptable. So we have to be changed, means whatever the, see, we have applied the small signal here. See, positive half cycle, negative half cycle, we got the same, we got here as a not same, exactly opposite signal but increasing the signal strength. लक्षात येत आहे का, इनपुट जे अप्लाय केलंय त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट मिळालं पण स्ट्रेंथ वाढली. दिसतंय का, पहा इथं सिग्नल अप्लाय केले स्मॉल होती, इथं वाढली. हे लक्षात आलं तुमच्या. म्हणजे अम्प्लिफायर काय करतं, व्हॉट एव्हर द सिग्नल अप्लाइड अक्रॉस इट्स इनपुट वी गॉट द आउटपुट एक्झॅक्टली अपोजिट विथ रिस्पेक्ट टू द आउटपुट. वाय इट इज हॅपन, आय एम एक्सप्लेन यू. सी, आय एम एक्सप्लेन यू, बट here small signal applied, here large signal as we have to be got. Okay, so this is happened due to the transistor action, right? Means we have applied the sine wave. See, this is the sine wave, we got the cos wave, right? This will be happen. Is it not acceptable? But see, for that purpose, तर याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जर इनपुटला अप्लाय केले ना तेच आउटपुटला मिळायचं असेल तर काय करावं लागेल. जस्ट क्वेश्चन म्हणून विचारतोय, जे वाटतंय ते सांगायचं लवकर, फास्ट. सोनाली, सॉरी सोनल, गिव्ह आन्सर. सीमा लांडगे, जे वाटतंय ते सांगायचं. परत एकदा क्वेश्चन सांगतो, लक्षात घ्या. मी जर साइन वेव्ह अप्लाय केली, मला इथं कॉस वेव्ह मिळली, बरोबर, पण मला साइन वेव्ह अप्लाय केले आणि साइन वेव्ह मिळायचं असेल तर काय करावं लागेल. म्हणजे काय झालं, यस अप्लाय केलं नो मिळालं, इट इज नॉट ऍक्सेप्टेबल. पण यस अप्लाय केल्याने यस मिळायचं असेल तर काय करावं लागेल, कुणाला माहित आहे का. सोनाली चव्हाण, माहित आहे का. प्लीज ज्यावेळेस कोणाला विचारतो ना त्यावेळेस त्यांनी येस ऑर नो किंवा माहित नाही जे काय असेल ते सांगायचे. प्लीज, माहित आहे का. नागटिक, अनिशा नागटिक, काही सुद्धा करायची गरज नाही, फक्त काय करायचं सांगतो. हे जे अप्लाय केलं आपण, पहा हे पॉझिटिव्ह हाफ सायकल अप्लाय केलं साइन वेव्हचं, तर निगेटिव्ह हाफ सायकल मिळालं. सेम सेम अशी एक स्टेज परत इथं जोडायची, निगेटिव्हचं परत एकदा पॉझिटिव्ह मिळेल. लक्षात येत आहे का, तुला लक्षात आलंय का हे मला काय म्हणायचं ते. आता तर रिस्पॉन्स द्या रे, लक्षात आलंय. सेम आहे, लक्षात. कारण काय सांगतो, ते ऍक्सेप्ट म्हणजे जरी इथं साइन वेव्ह मिळाली तर कॉस्ट मिळाली काही फरक पडत नाही त्याचा, लक्षात घ्या. पण इनपुट जे अप्लाय केलंय ना, 5 समजा अप्लाय केलं असेल तर 25 पट वाढलंय, उलट का असे ना चालेल, जे 5 अप्लाय केलं तर -25 मिळालं, काही फरक पडत नाही. सी, फॉर दॅट पर्पजेस वी हॅव टू बी यूज द सेम स्टेज अगेन हियर. म्हणजे हे असं सर्किट आपण एक पुढे जोडलं तर काय होणार आहे, आलेले जे उलट आहे ना ते परत सरळ होईल, उलट त्यांना आणखी स्ट्रेंथ वाढेल. कारण का की ट्रान्झिस्टर जर तुम्ही यूज केला तर आणखीन तो अँप्लिफाय होईल. म्हणजे इथं 5 पट अप्लाय केलं असतं 25 झाला असेल, परत एकदा ती 5 पट वाढणार आहे, म्हणजे 125 पट सिग्नल होणार आहे. लक्षात घ्या, राईट. सी हाऊ इट इज हॅपन, हाऊ द कॉस वेव्ह इज कमिंग ते सुद्धा आपण पाहणार. सी, above figure shows that the circuit diagram of the common neutral amplifier, right? It consists of R1 and R2. These are called as biasing resistor. What is called as biasing resistor? See, for the working of particular transistor, see, for the working of particular transistor, we have requirement of the particular condition, right? Means only particular voltage. म्हणजे लक्षात घ्या की तू काही व्होल्टेज करायचं अप्लाय आणि त्याच्यामुळे ट्रान्झिस्टर अँप्लिफायर वर्क होईल असं नसतं, लक्षात घ्या. So it have to be required the designer voltage, so that R1 and R2 that are called as biasing resistor, which should be provide the required voltage for the base of your transistor, which should work as an amplifier, right? So
this should be give the required voltage to this. Again, VCC is nothing but this is the power supply which should be applied for the operation of this circuit, right? This is called as collector resistance. See, only see, this is used for the purpose of only one half, means whatever the signal coming up VCC is considered as a 10 volt, only 50% means 5 volt signal is coming across here. This should be provided to increasing the gain. लक्षात घ्या, आता मी सांगितलं तुम्हाला की इथं 5 अप्लाय केले, इथं 25 मिळाला, इथं जादू वगैरे काही होत नाही. लक्षात घ्या काय होतं सांगतो, जेवढी तुमची पॉवर आहे ना तेवढी वाढवण्यासाठी रिक्वायर्ड जेवढी पॉवर लागत असते ना तेवढी तुमच्या VCC थ्रू ड्रॉ ओढून घेतं. लक्षात घ्या, रेजिस्टर थ्रू ओढून घेतं, त्यामुळे स्ट्रेंथ वाढते. लक्षात घ्या, त्यामुळे तुम्हाला इथं रिक्वायर्ड आउटपुट मिळतं. लक्षात घ्या. ओके, see how it is happen. This capacitor C and C0, why it is used? These are called as coupling capacitor. लक्षात घ्या, इनपुट जे अप्लाय केले ना त्याच्यामध्ये जर लक्षात घ्या आपल्याला फक्त लक्षात घ्या अँप्लिफायर अशी डिव्हाइस आहे की फक्त आणि फक्त AC सिग्नलच ते अँप्लिफाय करतं. लक्षात घ्या, त्यामुळे फक्त आणि फक्त AC सिग्नल पास व्हावी यासाठी कॅपॅसिटर यूज करतोय. कॅपॅसिटरचं फंक्शन काय? कॅपॅसिटर इज द डिव्हाइस which should be store the charge as well as it only passes the AC signal, right? फक्त AC सिग्नल पास करण्यासाठी कॅपॅसिटर यूज केला जातो. मग इथे AC सिग्नल मिळते, याचा आउटपुट जे मिळणार आहे त्यातून सुद्धा जर समजा काही आता निगेटिव्ह फीडबॅक तो कन्सेप्ट तुम्हाला सांगणार आहे मी, त्याच्यामुळे जर काही अनवॉन्टेड DC सिग्नल जर आता ऍड झाली तर ती पुढे जाऊ नये यासाठी हा CO हा कॅपॅसिटर यूज केलेला आहे. ओके, आय एम टेल यू व्हॉट एव्हर द वर्किंग ऑफ दिस. फक्त एवढं लक्षात घ्या की आता मी जे सांगितलं तुम्हाला कंपोनंट आणि ते काय यूज केले हे लक्षात आलंय का? लक्षात आलंय का? रिप्लाय द्या. आला असेल तर यस सांगा, नसेल तर नाही. Yes, sir. Okay, now we have to be discuss the how the work the particular C amplifier and how the particular reverse voltage is coming across here, right? See, we have applied the sine wave with a small value to the input of this common emitter amplifier. Now see, when this input is applied to the capacitor, it is the device which should passes only the AC signal. If it contains, see, if it contains some of the DC part, that should be eliminated. Only AC signal is applied across here, right? So this AC signal is coming across here. So transistor, see, transistor base is nothing but an input terminal for the case of your common emitter amplifier. So input is provided to the base, right? See, each and every transistor have the current gain factor. It is also called as beta, right? See, beta factor. So consider that this have the 5 beta factor. Beta factor indicate that whatever the input applied, that should be multiplied by this beta factor. Now see, this transistor, लक्षात घ्या प्रत्येक ट्रान्झिस्टर लक्षात घ्या BC547 म्हणजे NPN टाइप ऑफ ट्रान्झिस्टर आहे. NPN टाइप ऑफ ट्रान्झिस्टर समजा तुम्ही आता एक घेतला, त्याचा जर गेन समजा 20 असेल, लक्षात घ्या, आणि सेम BC547 तुम्ही दुसरा घेतला तर त्याची गेन 25 असू शकते. लक्षात घ्या, जे ट्रान्झिस्टर जरी बनवणार आहे की एकच माणूस असला ना तर त्याची गेन सेम तो कधीच बनवू शकत नाही. लक्षात घ्या, दॅट इज द इम्पॉर्टंट थिंग, राईट? सो कन्सिडर ॲज अ 5 is the gain of this transistor. So applied signal 5. So during this emitter region, whatever the gain of this configuration, it have to be draw the particular voltage. म्हणजे 5 सिग्नल आहे ते 5 फूट वाढण्यासाठी जेवढं व्होल्टेज पाहिजे ना तेवढं ह्या VCC कडनं ते ड्रॉ करतं. लक्षात घ्या, this is in a emitter, means all of the process of the base signal applied here that should be going towards the emitter. There should be multiplication with respect to beta. Beta is nothing but a gain factor, and applied a signal increases over collector. So required the voltage for the increasing of this 5-term signal that should be collected from your VCC terminal, right? So output of this is coming across your collector terminal. See, whatever the output coming across your collector, see, it has same shape. It has same shape. I am again telling you, whatever the input applied across here, that is same shape with respect to your output, but this is related to the current, not a voltage, right? So applied signal have same shape with respect to current, but due to the म्हणजे जर 5 अप्लाय केला आपण 25 पट सिग्नल इकडे आपल्याला मिळाली, बरोबर, but at that time whatever the voltage coming across, that should be drop indicate that should be grasped by this RC capacitor, right? So that whatever the current increases at the same level, voltage should be coming across your RC.
So see, during this positively signal of the current, see, positively signal of the current increases over with respect to your current at the same level. म्हणजे पॉझिटिव्हली जर तुमचा करंट या प्रकारे जर इन्क्रीज होत असेल ना, सेम निगेटिव्हली तुमचं व्होल्टेज डिक्रीज होत असते इथं लक्षात घ्या. त्यामुळे पॉझिटिव्ह हाफ सायकल जर अप्लाय केलं तर त्यावेळेस सेम निगेटिव्ह व्होल्टेज इथं तुमच्या आउटपुटला येणार आहे, कारण का तेवढं व्होल्टेज इथं ड्रॉप होणार आहे. म्हणजे पॉझिटिव्ह व्होल्टेज ड्रॉप होणार आहे, त्यामुळे निगेटिव्ह व्होल्टेज इथं येणार आहे. सेम this is happen during the negative half cycle. When the positive half cycle is applied across your this circuit, so what happened during this positive half cycle, it only passes the AC signal. So AC signal is coming across here, right? So see, we have applied already positive, now we have applied the negative half cycle. See, we have applied now negative half cycle. So due to this negative half cycle, whatever the input applied across that should be reduced. म्हणजे निगेटिव्ह हाफ सायकल म्हणजे इनपुट जे अप्लाय केलंय ते रिड्यूस होणार आहे, बरोबर, रिड्यूस होणार आहे. तेव्हा तुमचं आउटपुट सुद्धा कसं येणार आहे, जर इनपुटच कमी असेल तर आउटपुट सुद्धा कमी होणार आहे. लक्षात येते, आउटपुट कमी होणार आहे म्हणजे काय, आउटपुटचा करंट कमी होणार आहे. लक्षात घ्या, आउटपुटचा करंट कमी होणार आहे, त्यामुळे हे व्होल्टेज सुद्धा कमी ड्रॉप करणार आहे. लक्षात घ्या, त्यामुळे ते जसं तुमचा करंट कमी झाला ना त्याच्या प्रमाणात हे वाढणार आहे. लक्षात घ्या, त्यामुळे इथं काय होतंय, करंट सेम, करंट हे रिडक्स होतो, सेम वे तुमचं व्होल्टेज वाढणार आहे. सेम फॉर्म मध्ये व्होल्टेज तुम्ही वाढलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या, कॉम्बिनेटरी अँप्लिफायरला जरी इनपुट आपण पॉझिटिव्ह हाफ सायकल केलं तर आउटपुटला निगेटिव्ह हाफ सायकल मिळतं. लक्षात घ्या, स्ट्रेंथ जरी वाढली. लक्षात आलंय का, कोणाला काय याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे का, पॉईंट कळला नाही सांगा मला, प्लीज टेल मी. याच्या रेस्पेक्ट काय कळलं नाही मला एकदा सांगा, आपण रिपीट करू, वेळ घालवू नका, सांगा. हे सगळंच परत एकदा सांगू, सांगा लवकर, सांगू एकदा परत, प्लीज रिप्लाय द्या. हा सांगा सर. ओके, लक्षात घ्या, we have seen the response of the low and high frequency response of common unit amplifier. Before seeing this response, we have seen the working of this configuration, right? So see, when we have applied the signal, see, this is the AC signal, it have to half cycle, positive and negative, right? पॉझिटिव्ह निगेटिव्ह हाफ सायकल पहिल्यांदा आपण कन्सिडर करतोय, पॉझिटिव्ह हाफ सायकल याला अप्लाय केला, बरोबर. पॉझिटिव्ह हाफ सायकल जर अप्लाय केला असेल तर काय होणार आहे, पॉझिटिव्ह हाफ सायकल बेसला अप्लाय होईल. समजा त्याची स्ट्रेंथ 5 असेल, लक्षात घ्या, आणि ट्रान्झिस्टरची गेन 5 असेल तर 5 गुणिले 5 25 पट सिग्नल वाढणार आहे, बरोबर. तर रिक्वायर्ड 5 पट वाढण्यासाठी तेवढा करंट ते व्हीसीसी कडनं कलेक्टर थ्रू द इमिटर टर्मिनल क्रॉस ओढून घेणार आहे. लक्षात घ्या, त्यामुळे तुमची सिग्नल इथं वाढणार आहे आउटपुटला. पण लक्षात घ्या, 25 पट सिग्नल वाढते, पण लक्षात घ्या, इनपुट जसं वाढलंय ना सेम प्रमाणात तुमचा करंट राहतो. लक्षात घ्या, करंट जो आहे ना तो सेम प्रमाणात राहतो इथं. म्हणजे 5 अप्लाय केला असेल, 25 पट तुमचा करंट वाढतो, पण लक्षात घ्या, ऍट द सेम टाइम व्होल्टेज येतं ना तेवढं व्होल्टेज तुमचा हा आरसी कलेक्टर रेजिस्टन्स ड्रॉप करतो, म्हणजे ओढून घेतो. लक्षात घ्या, त्याच्याकडं तेवढं व्होल्टेज ओढून घेतो. त्यामुळे तेवढं व्होल्टेज ओढून घेतल्यामुळे काय होतं, तुमचा करंट जो आहे ना जेवढं वाढतो ना त्याच्या अपोजिटली तुमचं व्होल्टेज वाढत राहतं. कारण का की तेवढं व्होल्टेज तुमचं आरसी घेतोय. त्यामुळे लक्षात घ्या, पॉझिटिव्ह हाफ सायकल एवढं मोठं तुमचं करंट वाढला, पण सेम वे तुमचं व्होल्टेज जे आहे ना तेवढं पट रिड्यूस होणार आहे. म्हणजे एक्झॅक्टली व्होल्टेज जे आहे ना पॉझिटिव्ह ते इन्क्रीज होऊन एवढं, लक्षात घ्या, समजा एवढं झालं असेल, एवढं वाढलं असेल तर सेम टाइमला तुमचं व्होल्टेज तेवढंच रिड्यूस होणार आहे. म्हणजे पॉझिटिव्ह हाफ सायकल जर करंटचा असेल ना सेम वे तुमचं निगेटिव्ह हाफ सायकल तुमच्या व्होल्टेजचं असणार आहे. लक्षात घ्या, ओके. त्यानंतर काय होतं, हे झालं पॉझिटिव्ह हाफ सायकल साठी. आता निगेटिव्ह हाफ सायकलला लक्षात घ्या, निगेटिव्ह हाफ सायकल जर इथं अप्लाय केला आपण तर निगेटिव्ह हाफ सायकल तुमच्या बेसला अप्लाय झाला, म्हणजे तेवढा अमाऊंट ऑफचा लेस करंट तुमच्या बेसला अप्लाय होतो, म्हणजे इनपुटला अप्लाय होतो. त्यामुळे तेवढ्या अमाऊंटचं तुमच्या इथं जे सिग्नल वाढणार आहे ना तेवढी म्हणजे समजा निगेटिव्ह हाफ सायकल समजा -5 असेल तर -5 जर असेल इथं तर तेवढं -5 into 5 -25 पट सिग्नल वाढणार. पण लक्षात घ्या, ही सिग्नल जी आहे ना ती करंटच्या रिस्पेक्टिव्ह, म्हणजे करंटच्या रिस्पेक्टिव्ह 25 पट सिग्नल वाढणार आहे. लक्षात घ्या, पण सेम टाइमला काय होतंय पहा, पण सेम टाइमला इथं काय होणार आहे, तुमचं जे
इथं बेसला अप्लाय केलं मी निगेटिव्ह हाफ सायकल, बरोबर, निगेटिव्ह हाफ सायकल अप्लाय केलं होतं, त्यामुळे आउटपुटला कमी होणार आहे, कारण का इनपुटच कमी आहे त्यामुळे आउटपुट सुद्धा कमी असणार आहे, राईट. कमी आउटपुटला मिळेल, बरोबर. कमी आउटपुटला मिळाल्यामुळे काय होणार आहे, तिथे जे आरसी ड्रॉप करणार आहे ते कमीच ड्रॉप करेल, लक्षात घ्या. त्यामुळे तिथं जे सेकंड निगेटिव्ह हाफ सायकल आहे ना, कमी ड्रॉप केल्यामुळे मोर व्होल्टेज तुमच्या अक्रॉस येणार आहे, मोर व्होल्टेज येणार आहे आणि लेस करंट, लक्षात घ्या. त्यामुळं लक्षात घ्या, जर मी पॉझिटिव्ह हाफ सायकल अप्लाय केलं तर मला आउटपुटला निगेटिव्ह हाफ सायकल मिळते इन दिस केस. लक्षात येत आहे का? हे लक्षात येत आहे का? लक्षात आलंय की नाही? येस सर. ओके. अटेंडन्स द्या. टेस्ट टाकू आज. एक लक्षात घ्या, टेस्ट सॉल्व्ह करत असताना 1 मिनिट.